नमस्कार, मी सीमा जोशी. माझ्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बेसन पुरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. वा, मस्त पाहू शकता, मस्त कुरकुरीत झालेली आहे. आणि मी फोडून दाखवते ही पुरी. किती कुरकुरीत आणि ठिसूळ झालेलं आहे पातळाचं पाहू शकता. कचोरी टाईपच बनते आणि झटपट बनते. कचोरीला तरी वेळ लागतो, पण ही पुरी लवकर बनते. 1 वाटी मैदा घ्यायचा आहे पुरीच्या पारीसाठी. 2 चमचे हा रवा घेतलेला आहे बारीक. हा या पुरीच्या पातीमध्ये टाकायचा आहे, त्यामुळे पुरीची पाती एकदम खुसखुशीत येते. नंतर तीळ 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये मोहन टाकायचं आहे. आणि मोहन हे जास्त साधारण गोळा होईल अशा इतकंच टाकायचं आहे. आपण टाकलेला मोहन यामध्ये परफेक्ट झालेलं आहे. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून गोळा बनवायचा आहे आपल्याला घट्ट. असा हा मस्त गोळा भिजवून घेतलेला आहे. आता हा गोळा आपण 10 मिनिट रेस्ट करायला ठेवू आणि तोपर्यंत पुरीमधील सारण भिजवून घेऊ. नवीन व्ह्यूअर्स असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेसन 1 वाटी घेतलेलं आहे. त्यामध्ये तिखट टाकायचं आहे 2 चमचे. छोटा चमचा आहे हा, आपल्याला आवडीनुसार घ्यायचं आहे याच्यामध्ये तिखट. कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, चॉईस तुमची आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा आणि चिमूटभर हिंग. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी घालायचं आहे चमच्यानीच. कारण पाणी ओतून जर घातलं तर पातळ होण्याची शक्यता आहे. ही पुरी प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. 7-8 दिवस मस्त पुरी राहते. व्यवस्थित तळता आली पाहिजे. आणि याचा पण घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. झटपट बनणारी पुरी आहे ही. असा हा घट्ट गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. छोटे छोटे याचे बॉल्स तयार करून घेऊ आणि त्या मैद्याच्या पुरीमध्ये भरून घेऊ. 10 मिनिट झालेले आहे आणि हा गोळा आता आपण चांगला मळून घेऊ. आपण याला बेसन पुरी किंवा बेसन कचोरी म्हणू शकतो. युनिक रेसिपी आहे ही. याचे आपल्याला असे साधारण लिंबा एवढाले गोळे करून घ्यायचे. साधारण 1 वाटी या मैद्यामध्ये इतके 7 गोळे झालेले आहेत. अशा प्रकारचे गोळे करून घ्यायचे आहे. आणि आपण नॉर्मली पुरीसाठी जशी कणिक मळतो त्याच प्रकारची कणिक मळलेली आहे. आणि हे बेसनाचे पण आपण गोळे करून घेऊ. या गोळ्यांपेक्षा आपल्याला बेसनाचा गोळा लहान तयार करायचा आहे. याची पारी लाटून, मैद्याची पारी लाटून यामध्ये हा गोळा भरायचा आहे. त्यामुळे छोटे छोटेच गोळे बनवायचे आहे. या आकाराचे गोळे बनवून घेणार आहे मी सगळे. बेसनाचे पण असे हे 7 गोळे बनवून घेतलेले आहे. बेसनाचा गोळा आहे याच्या दुप्पट हा मैद्याचा गोळा बनवायचा आहे. आता आपण पुरी लाटून घेऊ. आणि तोपर्यंत गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. घोळण लावण्याची आपल्याला याला आवश्यकता नाही आहे. चिटकत असेल तर घोळण लावायचं आहे. आणि यामध्ये हा असा गोळा ठेवायचा आहे. आपण पुरणाची पोळी किंवा मोदक तयार करतो तशा प्रकारेच हे बेसन यामध्ये भरायचं आहे. आणि हलक्या हाताने पुरी लाटायची आहे. या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या ह्या लाटून घेणार आहे. साधारण अशा पद्धतीची आपल्याला जाडी ठेवायची आहे. अशा ह्या सगळ्या पुऱ्या लाटून तयार आहे. आता आपण ह्या तळून घेऊ.
तेल मस्त गरम झालेलं आहे. यामध्ये आपण एक एक पुरी टाकून तळून घेऊ. मीडियम फ्लेमवर तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि फ्लेम एकदम बारीक करूनच नंतर पुरी तळायची आहे. अशा प्रकारे पुरीवर थोडं थोडं तेल घालायचं आहे, त्यामुळे पुरी एकदम छान फुगते. मस्त पुरी फुगलेली आहे. आता हे दुसऱ्या बाजूनी तळून घेऊ आणि ही पुरी लालसर रंगावरच तळायची. व्यवस्थित जर तळल्या गेली तरच ही पुरी जास्त दिवस टिकते. पुरी मस्त लालसर रंगावर तळून झालेली आहे. आता ही पुरी आपण काढून घेऊ. तेलात एक एक पुरी टाकूनच तळायची आहे, व्यवस्थित तळल्या जाते. पुरी जर व्यवस्थित लाटण्यात आली तर सगळीकडून व्यवस्थित लाटल्या गेली तर छान प्रकारे फुगते. पण मस्त फुगली आहे. सगळ्या पुऱ्या ह्या आपल्या तळून तयार आहे आणि ह्या पुऱ्या टोमॅटो सॉस सोबत किंवा पुदिन्याच्या चटणी सोबत किंवा आपल्या आवडीनुसार चटणी असेल त्यासोबत खाऊ शकता किंवा अशा प्रकारे पुरी तयार करूनही खाऊ शकता. खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. अशा प्रकारे एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने आपली बेसन पुरी तयार आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.